विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजच्या लेक्चरमध्ये पॅरलल ॲक्सेस थेरम वरचे न्यूमेरिकल्स मी एक्सप्लेन करणार आहे। न्यूमेरिकल एक्सप्लेन करायच्या अगोदर फॉर्म्युले तर एक्सप्लेन करणारच आहे आणि थिअरीचा पार्ट ऑलरेडी आपण घेतलेला आहे, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय। थिअरी पार्ट कव्हर केला नसेल तर अगोदर तो बघा आणि मग हा व्हिडिओ बघा। ओके, आता लक्षात घ्या, खूप मला व्हिडिओ रोज अपलोड करायचे असतात। लक्षात घ्या, मी एके दिवशी 5-5, 7-7, 9-9 सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेत, पण माझ्या लक्षात काय आलंय की यूट्यूब कडून ते व्हिडिओ प्रमोटच केले जात नाहीयेत। ओके, म्हणजे यूट्यूबचं अल्गोरिदमचे काहीतरी रूल्स असतील, लक्षात घ्या। मग इथं माझी इच्छा काय माहिती आहे का, की प्रमोशन तुमच्याकडून व्हावं। तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट पण नक्की करा। सगळ्यात महत्त्वाचं, मित्रांबरोबर चॅनल शेअर सुद्धा करा। आठवणीनं मग सबस्क्राईब कराच, हे लक्षात घ्या, आणि शेअर पण करा। मग ठीक आहे, मग आता आपण पॅरलल ॲक्सेस थेरमचे न्यूमेरिकल्स घ्यायला सुरुवात करणार आहे। म्हणल्याप्रमाणे फॉर्म्युला अगोदर एक्सप्लेन करतो। आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पॅरलल ॲक्सेस थेरम म्हणलं की IO इक्वल्स टू IC प्लस M इंटू h²। फॉर्म्युला तर सगळ्यांना माहिती आहे, बरोबर। ती फिगर पण तुम्हाला माहिती आहे, रिजिड ऑब्जेक्ट वगैरे। पण हे IO म्हणजे काय? मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एनी ॲक्सिस। अबाउट एनी ॲक्सिस। मग हा एनी म्हणजे कसा असेल? एक तर टँजंट इन द प्लेन असेल, टँजंट परपेंडिक्युलर टू द प्लेन असेल, अबाउट डायमीटर असेल, म्हणजे IO ची व्हॅल्यू कुठली असेल। मग IC म्हणजे काय? मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट अ पॅरलल ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास। मग याचे फॉर्म्युले पाठ पाहिजेत, बरोबर आहे। M म्हणजे मास माहिती आहे आणि h² म्हणजे स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल ॲक्सेस। मग एवढं कळालं तुम्हाला। आता मी काय करणार आहे की एक ऑब्जेक्ट घेतो आणि मी तुम्हाला फॉर्म्युले एक्सप्लेन करतो। लक्ष द्या की समजा पहिला ऑब्जेक्ट आहे रिंग। मग मी तुम्हाला काय सांगितलं की सेंटर मधून म्हणूया आपण, ठीक आहे। म्हणजे आता रिंगची समजून घ्या बरं का, की सेंटर मधून हा ॲक्सिस पास होतो असं विचार करा, ठीक आहे। मग त्यासाठी IC ची व्हॅल्यू असते mr²। IC ची व्हॅल्यू काय असते? mr²। हा फॉर्म्युला पाठ पाहिजे रिंगसाठी, लक्षात घ्या। ऍक्च्युली समजून घ्या बरं का, म्हणजे इथं दिसणार आहे, इथं फक्त मला डॉटेड काढावं लागेल, पण हा सेंटर आहे, लक्षात घ्या। आता मी जो ॲक्सिस घेणार आहे इथं, त्याला बरोबर तो पॅरलल आहे ना, पॅरलल, पण तो परपेंडिक्युलर टू द प्लेन आहे। याचा अर्थ काय बघा, की माझ्या हातात एखादी रिंग आहे म्हणूया आपण। आता हा जो ॲक्सिस आहे ना, तो त्या रिंगला टच करून जातोय, म्हणजे टँजंट आहे ना, पण तो हे जे प्लेन आहे ना रिंगचं, त्याला तो परपेंडिक्युलर आहे, लक्षात घ्या। ओके, म्हणजे टँजंट आहे, परपेंडिक्युलर आहे। मी याला म्हणणार आहे IO, ज्या ठिकाणी मला मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट करायचे आहे, लक्षात घ्या। आणि दोन ॲक्सिस मधलं डिस्टन्स, ज्याला आपण h म्हणतो, दॅट इक्वल्स टू रेडियस आहे ना, बरोबर ना? सांगा बघू। मग मला फॉर्म्युला कुठला वापरायचा सांगा बघू, की IO इक्वल्स टू IC प्लस MH²। IO इक्वल्स टू IC प्लस MH², लक्षात घ्या। मग IC ची व्हॅल्यू कोण आहे? mr²। h व्हॅल्यू कोण आहे? r, परत r², म्हणजे इथं ट्वाइस mr²। हा फॉर्म्युला आहे टँजंट परपेंडिक्युलर टू द प्लेन साठी। मग पहिला फॉर्म्युला आहे ना, तुम्ही व्हिडिओ पॉज करा, फॉर्म्युला प्रत्येक लिहून घ्या, लक्षात घ्या। मग तुमच्या लक्षात येईल, एकही न्यूमेरिकल तुम्हाला अवघड वाटणार नाहीये। ओके, मग आता हे झालं टँजंट परपेंडिक्युलर टू प्लेनला। आता टँजंट इन द प्लेन असेल तर, म्हणजे समजा माझ्याकडे रिंग आहे, आता ही लाईन तिला टच करून जाते, पण जसं रिंगचं प्लेन आहे त्याच प्लेनमध्ये आहे, म्हणजे इन द प्लेन आहे। म्हणजे मी बघा फिगर ड्रॉ करतोय, म्हणजे हा असा ॲक्सिस आहे, तो इन द प्लेन आहे, साहजिक आहे, त्याला आपण IO म्हणणार आहे। पण त्यासाठी मला पॅरलल ॲक्सिस घ्यायचा आहे आणि तो सेंटर मधून जाणार आहे, म्हणजे तो अलॉंग डायमीटर असणार आहे, लक्षात घ्या। मी त्याला ID म्हणतो वाटल्यास, पण ऍक्च्युली ICच म्हणूया, ते बरं पडतंय। आता IC चे फॉर्म्युले पाठ पाहिजेत। मी तुम्हाला सांगू का, रिंगला आणि डिस्कला सेंटरसाठी जी व्हॅल्यू असते त्याच्या हाफ असते डायमीटरसाठी। मग मला सांगा, इथं हाफ म्हणजे mr²/2 येणार ना। मग तुमचं पॅरलल ॲक्सेस थेरमचा फॉर्म्युला काय आहे, की IO म्हणजे जी व्हॅल्यू तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे, टँजंट इन द प्लेन, दॅट इक्वल्स टू IC प्लस M इंटू h²। मग IC ची व्हॅल्यू आहे mr²/2, h ची व्हॅल्यू परत r एवढीच आहे, लक्षात घ्या, म्हणजे r², 1 प्लस हाफ म्हणजे मग 3/2 mr²। मग तुमच्या लक्षात आलंय, म्हणजे रिंगसाठी 4 फॉर्म्युले। रिंगसाठी 4 फॉर्म्युले बघा, लक्षात घ्या, की सेंटर मधून जात असेल तर mr², डायमीटर असेल तर mr²/2, टँजंट परपेंडिक्युलर टू प्लेन असेल तर ट्वाइस mr², टँजंट इन द प्लेन असेल तर 3/2 mr²। किती फॉर्म्युले झाले सांगा? 4।
ओके, मग तुम्हाला रिंगसाठी मला सांगा काय करायचं आहे आपल्याला आयडिया, की सेंटरचा फॉर्म्युला लक्षात ठेवा ना, mr². डायमीटरला हाफ होणार mr²/2. टँजंट परपेंडिक्युलर ट्वाइस होतोय, ट्वाइस mr² आणि 3/2 mr². टँजंट इन द प्लेन असेल तर थोडी ना फॉर्म्युले पार्ट करण्यापेक्षा न्यूमेरिकल सॉल्व्ह करायचे. न्यूमेरिकल सॉल्व्ह करताना फॉर्म्युले जेव्हा वापरतो ना ते पक्के लक्षात राहतात, कधीच विसरत नाहीत. ओके, आता मी डिस्क घेतो, लक्षात घ्या, आणि मी एक प्रयत्न करतो की डिस्कच्या बाबतीत एकाच वेळेस मी तुम्हाला फॉर्म्युला एक्सप्लेन करेन. आता हा जो ॲक्सिस आहे तो सेंटरमधून जातोय. या ॲक्सिससाठी फॉर्म्युला असतो mr²/2. लक्षात घ्या, डिस्कला mr²/2 सेंटरसाठी. मग डोकं वापरून मला सांगा की डायमीटर, अलॉंग डायमीटरची व्हॅल्यू असणार आहे, तात्पुरता आपण आयडी लिहूया, ती येणार आहे mr²/4. सेंटरची जी व्हॅल्यू असते त्याची एक्झॅक्टली हाफ इथं व्हॅल्यू असते डायमीटरला. ते परपेंडिक्युलर ॲक्सेसचं थेरम यूज करून केले असते व्हॅल्यू. आता ही जी टँजंट आहे इथं अशी काढतो मी, ती परपेंडिक्युलर टू द प्लेन आहे, आणि ही जी टँजंट आहे ती इन द प्लेन आहे. ओके, लक्षात घ्या. मग ह्याला मी काय म्हणतोय माहिती आहे का, I01 म्हणतो. लक्षात घ्या, टँजंट परपेंडिक्युलर प्लेन असेल तर. मग यासाठी फॉर्म्युला I01 साठी फॉर्म्युला काय, IC, त्याला पॅरलल ॲक्सिसला थेरम घ्यायचं, पॅरलल ॲक्सिस घ्यायचा आहे, आणि प्लस mh². मग IC ची व्हॅल्यू कोण आहे, mr²/2. h ची व्हॅल्यू कोण आहे, rच आहे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे r². म्हणजे मला इथं व्हॅल्यू मिळाली 3/2 mr². टँजंट परपेंडिक्युलर टू द प्लेन. टँजंट इन द प्लेन असेल त्याला मी IO2 म्हणतो, आणि इथं मी आयडी लिहितो बरं का. आता लक्षात घ्या, कारण इथं मला पॅरलल ॲक्सेस पाहिजे सेंटरमधून जाणारा, आणि याला पॅरलल हाच आहे अलॉंग डायमीटर. हे दिसत नाही पॅरलल, मला माहिती आहे बरं का, ड्रॉ करताना हे झालंय, पण ते पॅरलल आहेत हे लक्षात ठेवा. मग याची व्हॅल्यू कोण आहे, mr²/4 प्लस mr², म्हणजे येणार 5/4 mr². आता इथं जसं मी केलंय ना, एकाच फिगरमध्ये 4 फॉर्म्युले लिहिलेत, रिंगचं पण तसंच करा. सेंटर, डायमीटर, टँजंट परपेंडिक्युलर टू प्लेन, टँजंट इन द प्लेन, एवढेच तर फॉर्म्युले आहेत. थोडीशी प्रॅक्टिस केली की होतं सगळं. ओके, आता नेक्स्ट ऑब्जेक्ट जो घ्यायचा आहे ना मला, तो असणार आहे स्पियर. बघा, लक्ष द्या व्यवस्थित, की स्पियरच्या बाबतीत समजून घ्या की सेंटरमधून, आता समजूनच घ्या बरं का, मी असंच ड्रॉ असं दाखवतोय मी, सेंटरमधून जो ॲक्सिस पास होतो त्याचा फॉर्म्युला असतो 2/5 mr². 2/5 mr². ह्याला अलॉंग द डायमीटरची गरज नाहीये बाळांनो, कारण कुठूनही पास केला तर तो सेंटरमधूनच जातो. लक्षात घ्या, म्हणजे हाच फॉर्म्युला यूज करावा लागतोय. मला टँजंट घ्यावे लागेल. ओके, आता या टँजंटला साहजिक आपण IO म्हणणार आहे. फॉर्म्युला असणार आहे IC प्लस mh². IC ची व्हॅल्यू आहे 2/5 mr², आणि h ची व्हॅल्यू r. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, 7/5 mr². ओके, म्हणजे इथं स्पियरचा फॉर्म्युला पण क्लिअर झाला. लक्षात घ्या, हे दोनच फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. व्हिडिओ थोडासा फास्ट होतोय कारण मेनली ना मला काय करायचं आहे, न्यूमेरिकलवरती फोकस ठेवायचा आहे. न्यूमेरिकल प्रत्येक आपण जेव्हापासून पोर्शन चेंज झाला 2013 पासून तेव्हाचे मी घेणार आहे, कारण आत्ताचा पोर्शन जरी बदलला तरी तोच आहे बऱ्यापैकी. आता शेवटचं मला रॉडचं घ्यायचं आहे. लक्षात घ्या, बघा आता हा रॉड असेल आणि त्याच्या सेंटरमधून ॲक्सिस पास होत असेल, त्याला आपण IC म्हणूया. त्याचा फॉर्म्युला असतो ml²/12. आता मी तुम्हाला काही एक्सप्लेन करत नाही. लक्षात घ्या, ही टोटल लेंथ L आहे. जर मी इथून ॲक्सिस पास केला बरोबर ह्याच्या दोघांच्या सेंटरमध्ये, तर इथं h ची व्हॅल्यू r नाही, आता L/4 येणार. मग एक तुम्ही करून दाखवा ना. लास्ट लेक्चरला मी ते MCQ मध्ये घेतला होता, हा प्रश्न बोर्डला आलाय बरं का. म्हणजे काय फॉर्म्युला घेतो बघा, ह्याला आपण IO म्हणूया. आपण फॉर्म्युला काय, IC प्लस mh². IC चा फॉर्म्युला आहे ml²/12. ह्याचा स्क्वेअर केला की L²/16. डिनॉमिनेटर सेम करा 48. त्यासाठी याला 4 न मल्टिप्लाय केलं पाहिजे आणि याला 3 न. 4 आणि 3 म्हणजे मला 7ml²/48 मिळेल. कधी ॲक्सिस मिडवे असेल तर. ॲक्सिस इथं एंडला असेल तर, मग एंडला असेल तर मला फॉर्म्युला काय, IO = IC प्लस mh². h ची व्हॅल्यू L/2. h ची व्हॅल्यू L/2. मग आता ती व्हॅल्यू इथं पुट करा. IC ची व्हॅल्यू तर फिक्स आहे आणि सॉल्व्ह करा. ठीक आहे, आता फॉर्म्युला एक्सप्लेन करून झालेत सगळे. आता आपण हळू व्यवस्थित न्यूमेरिकल घेऊया. आता पहिला प्रॉब्लेम स्क्रीनवरती आहे, बघा वाचा, की युनिफॉर्म सॉलिड स्पियर आहे, हॅज अ रेडियस 0.1 मीटर. आपण गिवन डाटा लिहूया आपण की रेडियसची व्हॅल्यू आहे 0.1 मीटर.
मीटरमध्येच दिले, SI युनिट आहे, काही इश्यू नाही आहे. डेन्सिटी दिले, लक्षात घ्या. मग चला ठीक आहे, डेन्सिटीला मी असं हे सिम्बॉल वापरतोय. डेन्सिटीची व्हॅल्यू त्यांनी दिले 6 × 10⁻³ 6 × 10⁻³ किलोग्रॅम पर मीटर क्यूब, SI युनिटच दिले. मग तुमच्या लक्षात आलं का, बोर्डला शक्यतो बऱ्यापैकी तुम्हाला हेल्पच केले यांनी, लक्षात घ्या. फाइंड मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट अ टँजंट टू इट्स सरफेस. अबाउट अ टँजंट. आता मी तुम्हाला सांगतो, समजून घ्या मी काय करतोय बघा. स्पियर आठवा. स्पियरसाठी ना IC ची व्हॅल्यू 2/5 mr² आहे आणि त्या टँजंटसाठी h ची व्हॅल्यू r येते. मग तुम्हाला आठवतंय का, मग IO = IC + mh². बघा मी डायरेक्ट फॉर्म्युला लिहू शकलो असतो, मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट अ टँजंट इज गिवन बाय म्हणून, पण मी थोडंसं डिराईव्ह करून दाखवतोय. का माहिती आहे का, मी तुम्हाला स्टार्टला बोललोय मेन सेंटरचा फॉर्म्युला लक्षात ठेवा आणि हे पॅरलल ॲक्सिस थेरम वापरून फॉर्म्युले वाटल्यास तयार करा. कारण बघा 3/2 1/2 हे सगळ्या ठिकाणी कॉमन वाटतं, पाठ तसं होणार नाही. चुकीचा फॉर्म्युला वापरला तर हे 2 मार्क जातील विनाकारण, तसं नको आहे. मग बघा IC ची व्हॅल्यू किती, 2/5 mr². इथं m × r². आठवा क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं की 7/5 mr². r ची व्हॅल्यू 0.1 आहे, पण डेन्सिटी दिले. मग मला तुम्हाला हिंट काय द्यायची आहे बघा, की मास म्हणजे काय, व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी ना. आता स्पियरचा व्हॉल्यूम 4/3 πr³ इंटू डेन्सिटी आणि अजून r². अरे म्हणजे झालं काय माहिती आहे का बाळांनो, r⁵ झालं. मग बरीचशी मुलं इथं गोंधळतात, मी बघितले हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना. मग मी काय म्हणतोय, r ची व्हॅल्यू 0.1 दिले ना, म्हणजेच बाळांनो 10⁻⁻1. 0.1 म्हणजे 10⁻⁻1. आता त्याला ⁵ जर मी केलं तर 10⁻⁻5 होणार. सिंपल आहे. आणि ते -5 आहे, तिथं +3 आहे, ते कॅन्सल होणार. मग हे कॅल्क्युलेशन आता तुम्ही करायचं, मी नाही करून देणार, लक्षात घ्या. म्हणजे बघा इथं जास्त काही कॅन्सल वगैरे होत नाही आहे. पायची व्हॅल्यू मात्र 22/7 टाका. 22/7 का, तर 7ला हे 7 बरोबर काय होतील, कॅन्सल. आपल्याला सवय असते 3.14 घ्यायची, पण तसं करू नका. मग आता लक्षात आलंय, डेन्सिटी दिली असेल तर मासचा फॉर्म्युला पुट करायचा, व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. ठीक आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो स्क्रीनवरती आहे, तो बघा की पुन्हा सॉलिड स्पियर आहे, त्याची रेडियस दिले आणि डेन्सिटी. तुमच्या लक्षात काय येतं का बघा, आहे तसे प्रॉब्लेम रिपीट झालेत. पहिला प्रॉब्लेम जुलै 16चा होता, हा प्रॉब्लेम जुलै 17चा आहे. आरामात दिल्यात व्हॅल्यू सगळ्या तशाच, म्हणजे सेम टू सेम आहे. म्हणजे जरा गिवन डाटा बघा, त्यात काय दिलंय की रेडियसची व्हॅल्यू 0.2 मीटर 0.2 मीटर लक्षात घ्या, म्हणजे समजून घ्या. मग रेडियसची व्हॅल्यू 0.2 मीटर दिले, याचा अर्थ 2 × 10⁻⁻1. मग रेडियस ⁵ करताना हे 10⁻⁻5 होतील की 10⁻⁻5 होणार, बरोबर आहे. पण 2⁵ पण करावं लागेल ना. बघा 32 येते का, 2 × 2 असं 5 वेळा करा, 32 येते. म्हणजे दुसरा पण इझी होता, एकदम इझी. आता तिसरा जो आहे ना, तो रॉड बद्दल विचारलाय. ठीक आहे, स्क्रीनवरती प्रॉब्लेम देतोय, बघा तुम्ही. फाइंड द रेडियस ऑफ gyration ऑफ अ रॉड ऑफ लेंथ 3 मीटर अबाउट अ ट्रान्सवर्स ॲक्सिस पासिंग थ्रू इट्स वन एंड. पासिंग थ्रू इट्स वन एंड बाळांनो. आणि मोमेंट ऑफ इनर्शिया नाही विचारलं, रेडियस ऑफ gyration विचारलंय. ऍक्च्युली रेडियस ऑफ gyration एक सेपरेट व्हिडिओ तयार होतो, एवढे न्यूमेरिकल्स आहेत बरं का, MCQs पण आहेत. पण असू दे बघा. रॉड आठवा, मी रॉड म्हटलं की मला एक फॉर्म्युला पाठ करायचा आहे. हा IC काय फॉर्म्युला आहे, तो ml²/12 हा पाठ करायचा आहे. त्यांनी जो क्वेश्चन मध्ये दिलाय, क्वेश्चन आहे तुमच्या समोर बघा तुम्ही, की त्यांनी काय दिलंय की मोमेंट ऑफ इनर्शिया नाही, रेडियस ऑफ gyration विचारलंय, पण ऍक्सिस कुठून पास होतोय, वन एंड. म्हणजे तो कोण आहे सांगा, IO. फॉर्म्युला काय की IO = IC + mh². IC ची व्हॅल्यू कोण आहे, ml²/12. h ची व्हॅल्यू l/2 आहे, म्हणजे l²/4. ओके, इथं 12 आहे, मी याला 3 ने मल्टिप्लाय करतो, म्हणजे वर पण मला 3 ml² मध्ये 1 ml² केले की 4 ml² येणार अपॉन 12. मग 12 ला 4 ने डिवाइड करा, 3 येईल ना. म्हणजे मला मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू मिळते ml²/3. त्या मोमेंट ऑफ इनर्शियाला मी mk² शी कंपेअर करतो ना. रेडियस ऑफ gyration म्हणजे की फिक्स फॉर्म्युला आहे mk². मग मी या दोघांना कंपेअर केलं तर mk² दॅट इक्वल्स टू ml²/3. m ला m काय होतील, कॅन्सल. तुम्हाला k विचारलंय, मग k ची व्हॅल्यू l/√3.
लेंथ किती दिले बघा तिसऱ्या प्रॉब्लेममध्ये 3 मीटर. 3 ला √3 ने डिवाइड करा. बघा लॉग टेबल लागणार आहे का? बिलकुल नाही. 3 ला √3 ने डिवाइड केले की आन्सर √3 येणार आहे आणि √3 ची व्हॅल्यू काय असते? 1.732. हा पार्ट नाही आहे, पार्ट नसेल. लॉग टेबलमध्ये असते की √3 ची व्हॅल्यू, रूटचं टेबल असतंच, लक्षात घ्या. मग के म्हणजे रेडियस आहे ना, मीटर हे युनिट द्या. मग आता शेवटचा प्रॉब्लेम घेतोय, तो स्क्रीनवरती आहे आता बघा. स्पियर आहे. ओके, मोमेंट ऑफ इनर्शिया दिले त्यांनी, लक्षात घ्या, सेंटरमधून पास होणाऱ्याचे, आणि त्यांनी विचारले कॅल्क्युलेट हिज मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट अ टँजंट. अबाउट अ टँजंट आता सांगतो. स्पियरला टँजंटचा एकच फॉर्म्युला आहे. माझा पार्ट आहे आता 7/5 mr². बघा मी काय सांगतोय, मी काय आता डिटेलमध्ये घेत नाही आहे, लक्षात घ्या. तुमचं काम काय माहिती आहे का? तुमचं काम तुम्ही हुडका. तुमच्याकडे टार्गेट पब्लिकेशनचं हे बोर्डचं बुक असेल किंवा तुमच्याकडे टार्गेट पब्लिकेशन किंवा कुठल्याही पब्लिकेशनच्या MCQचे बुक असतील, न्यूमेरिकल सॉल्व करा. 2-2 मार्काचे इझी क्वेश्चन्स आहेत, बोर्डला आलेत ऑलमोस्ट, आणि रिपीट होत आहेत, लक्षात घ्या ओळीनं. बघा, मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला आहे 7/5 mr². बरं का, mr² स्पियरसाठी. मोमेंट ऑफ इनर्शिया तुम्हाला दिलेली आहे प्रॉब्लेममध्ये 2 kg/m². ओके, आता थांबा एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो काय ते बघा. जरा थोडंसं गडबड नको करायला. IC ची व्हॅल्यू 2/5 mr² ही तुम्हाला दिले त्यांनी, आणि त्याच्यावरून तुम्हाला याची व्हॅल्यू काढायची. आणि कशी काढणार रे त्याची व्हॅल्यू? म्हणजे बघा आता की मुलांना इथंच गोंधळ होतो, समजत नाही काय करायचं ते. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सॉलिड स्पियर अबाउट एन ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर दिलंय. कॅल्क्युलेट इट्स मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट अ टँजंट पासिंग थ्रू एनी पॉइंट ऑन इट्स सरफेस. कसं करणार मला सांगा? गोंधळ होतोय? मी तुम्हाला सांगतो. याची व्हॅल्यू दिले ना तुम्हाला 2. किती व्हॅल्यू दिले सांगा? 2. ती व्हॅल्यू चला मी इथं पुट करतो. हे मी पुसतोय 7/5, नंतर मी यूज करणार आहे. IC ची व्हॅल्यू त्यांनी 2 दिले, इक्वल्स टू 2/5 mr². हे 2 ला 2 काय होतील? कॅन्सल. क्रॉस केल्यावर हे 5 इकडे येतील, म्हणजे मला mr² ची व्हॅल्यू 5 मिळाली. m म्हणजे मास, kg/m², असं लिहूया आपण. त्यांनी विचारलं नाही पण लिहूया. आता त्यांचा जो क्वेश्चन आहे ना अबाउट अ टँजंट, त्याचा फॉर्म्युला काय आहे? 7/5 mr². 7/5 mr² ची व्हॅल्यू 5. 5 ला 5 कॅन्सल, 7 आन्सर होते. आता मला सांगा, 4 प्रॉब्लेम आपण बघितले, लक्षात घ्या. ओके, कितीही प्रॉब्लेम, काय गरज नाही आहे जास्त भरमसाठ प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची. मेन काय, फॉर्म्युले तयार करायला जमले पाहिजे. तेव्हा व्हिडिओच्या सुरुवातीची 9 मिनिटं खूप इम्पॉर्टंट होती, हे लक्षात घ्या. प्रॉब्लेम्स काय माहिती आहे का, बोर्डला ना असेच कॅल्क्युलेशन इझी असणार आहेत, असेच असणार आहेत. पुरावा पाहिजे का? तेच तर घेतलेत आपण प्रॉब्लेम बोर्डचे. एकाही प्रॉब्लेममध्ये लॉग टेबल लागलं नाही मला, लक्षात घ्या. टफ कॅल्क्युलेशन्स नव्हते. ओके, मग विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला की लाईक नक्की करा. ओके, मी तुम्हाला प्रत्येक टॉपिकचं अनालिसिस वगैरे प्रोव्हाइड करणार आहे. प्रत्येक टॉपिकचे न्यूमेरिकल्स मी कव्हर करणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे चॅनलला सपोर्ट पाहिजे. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.